तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला ग्रॅव्हिटेशनचा सेकंड पार्ट पाहत आहे. मी अभय बन्साली, पॅसिफिक कोचिंग क्लासेस सायन्स, पॅसिफिक कोचिंग क्लासेस नेर या बॅनर खाली आज तुम्हाला ग्रॅव्हिटेशनचा राहिलेला भाग शिकवणार आहे. तर इथे आपल्याला पाहायचं होतं ग्रॅव्हिटेशनची व्हॅल्यू जी असते, जीची जी कॉन्स्टंट व्हॅल्यू होती ती कशी कशी बदलते. व्हॅरिएशन इन द व्हॅल्यू ऑफ जी. सगळ्यात पहिले चेंज अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थ. अर्थच्या सरफेसवरती कशी बदलत जाते ते आपल्याला पाहायचं आहे. द अर्थ इज नॉट एक्झॅक्टली स्पेरिकल प्लॅनेट. अर्थ हा एक्झॅक्टली स्पेरिकल नाही, तर तो एलिप्सॉइडल आहे. ड्यू टू द रोटेशन ऑफ द अर्थ इट बल्ज ॲट द इक्वॅटोर अँड फ्लॅटर ॲट द पोल्स. ह्या अर्थच्या रोटेशनमुळे तो इक्वॅटोरला बल्ज झालेला आहे आणि पोलकडे तो फ्लॅट झालेला आहे. म्हणजेच आपण इथे पाहू शकतो की इक्वॅटोरला अर्थची रॅडियस ही 12,756 किलोमीटर किंवा 7,926 मैल आहे आणि पोलकडे ती 12,714 किलोमीटर आहे, म्हणजे 7,900 माइल्स आहे. 26 मैलचा फरक पडत आहे. द रॅडियस ऑफ द अर्थ ॲट इक्वॅटोर इज लार्जेस्ट. इक्वॅटोरला अर्थची रॅडियस सगळ्यात जास्त आहे. अँड द रॅडियस ऑफ अर्थ ॲट द पोलार रिजन इज द स्मॉलेस्ट वन. सो द व्हॅल्यू ऑफ द जी ॲट इक्वॅटोर, या इक्वॅटोरला जी ची व्हॅल्यू 9.78 मीटर पर सेकंड स्क्वेअर राहील. अँड द व्हॅल्यू ऑफ द जी ॲट पोल्स, आणि या पोल्सकडे जी ची व्हॅल्यू 9.832 राहील. 9.832 मीटर पर सेकंड स्क्वेअर. मग आता व्हॅरिएशन ऑफ व्हॅल्यू ऑफ जी चेंज विथ हाईट. दुसरा पॉइंट आहे हाईट सोबत ती कशी चेंज होईल. द रॅडियस ऑफ द अर्थ इज 6,400 किलोमीटर. If an aeroplane flying on the height of 10 km, then its distance from the Earth center is 6,410 km. 6,410 km. The change in the value of the g is negligible. आणि यामुळे फक्त 10 किलोमीटर वाढल्यामुळे ती व्हॅल्यू जी ची ही निग्लिजिबल राहील. निग्लिजिबल त्यात बदल घडेल. If we go above the earth surface, the value of the r is increases and the value of the g is decreases. जसजसं आपण अर्थ वरून दूर दूर जात जाऊ तसतसे आर ची व्हॅल्यू वाढत जाईल आणि जी ची व्हॅल्यू कमी कमी होत जाईल. ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा कमी कमी होत जाईल कारण डिस्टन्स वाढत आहे. When we talk with regard to satellite, then we consider the value of g. आणि हे आपण बोलू शकतो जेव्हा आपण सॅटेलाइट लॉन्च करतो अर्थवरून, तेव्हा आपल्याला लक्षात ठेवावं लागते जी ची व्हॅल्यू. मग आता इथे काही आपल्याला एक्झाम्पल दिलेले आहेत. प्लेस, हाईट आणि जी ची व्हॅल्यू. जर समजा मी पहिलं घेतलं सरफेस ऑफ द अर्थ. अर्थच्या सरफेसला जर आहे तर हाईट आहे 0 किलोमीटर आणि जी ची व्हॅल्यू आहे 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. माउंट एव्हरेस्ट जो अर्थवरचा सगळ्यात मोठा माउंट आहे तो माउंट एव्हरेस्ट आहे 8.8 किलोमीटर आणि तिथेही ग्रॅव्हिटेशनल व्हॅल्यू आहे 9.8 मीटर पर सेकंड स्क्वेअर. मॅनमेड बलून 36.6 किलोमीटर, इथे जी ची व्हॅल्यू आहे 9.77. टिपिकल वेदर सॅटेलाइट 400 किलोमीटर, इथे 8.7 आहे. कम्युनिकेशन सॅटेलाइट जो 35,700 किलोमीटर दूर असतो अर्थ पासून, तिथे जी ची व्हॅल्यू 0.225 मीटर पर सेकंड स्क्वेअर एवढी राहील. म्हणजे जसजशी आपली हाईट वाढत आहे तसतशी जी ची व्हॅल्यू सुद्धा डिक्रीज होत आहे. चेंज विथ डेप्थ. As we go inside the earth, the value of the r is decreases, so it may require that the value of the g is increases. जसजसं आपण अर्थच्या आतमध्ये जात जाऊ डिगिंग करून तसतसं r ची व्हॅल्यू कमी कमी होत जाईल, पण तिथे g ची व्हॅल्यू वाढायला हवी होती. But the portion of the earth which implies the force also decreases. पण इथे अर्थचा जो फोर्स आहे तो सुद्धा काय होईल, अर्थ कडून लागणारा फोर्स सुद्धा कमी कमी होत जाईल.
and as a collective result of this, the value of the g gradually decreases as we go from top to center of the earth. आणि या सगळ्यांचा इफेक्ट काय होईल, जसजसं आपण या अर्थ मध्ये आतमध्ये जात जाऊ तसतसं आपल्याला जी ची व्हॅल्यू काय होत जाईल, डिक्रीज होत जाईल. The radius and mass of the planet changes, so the value of the g also changes. आता प्रत्येक प्लॅनेटची रॅडियस आणि त्या प्रत्येक प्लॅनेटचं मास सुद्धा बदलत जाईल, त्यामुळे जी ची व्हॅल्यू सुद्धा बदलत जाईल. द मून हॅव्हिंग 1/6 ग्रॅव्हिटेशनल फोर्स, so we are able to make jump 6th time high as than on earth. जर आपण अर्थवर असू तर आपण 1 मीटर जर उडी मारू शकत असू, तर चंद्रावर आपण तेवढ्याच एनर्जी मध्ये 6 मीटर उडी मारू शकणार, कारण चंद्राचा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो अर्थ पेक्षा 1/6 नी कमी आहे. आता आपल्याला बघायचं आहे मास आणि वेट याच्यातला डिफरन्स. मास आणि वेट. मास म्हणजे काय होते, द अमाउंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन द ऑब्जेक्ट इज कॉल्ड मास. आणि मॅटर म्हणजे काय होते, द फोर्स विथ विच अर्थ अट्रॅक्ट द ऑब्जेक्ट. वेट म्हणजे काय होते, त्याचा जो फोर्स आहे जो अर्थ स्वतःकडे अट्रॅक्ट करते ज्या फोर्सनी, त्याला आपण त्याचं वेट म्हणतो. द एसआय युनिट ऑफ द मास इज किलोग्रॅम. मासचं वेट किती आहे, मासचं युनिट काय आहे एसआय मध्ये, किलोग्रॅम. The SI unit of the object is Newton. The SI unit of the weight is Newton. Mass is a scalar quantity. मास कशी क्वांटिटी आहे, स्केलर आहे, त्याला एकच मॅग्निट्यूड आहे. आणि वेट ही वेक्टर क्वांटिटी आहे, त्याला 2 मॅग्निट्यूड आहे. एक अर्थचा फोर्स ऑफ अट्रॅक्शन आणि दुसरं त्या पर्टिक्युलरली असणारा तिथे त्याचं न्यूटनचं लागणारा नियम. याच्यामुळे ती कोणती क्वांटिटी आहे, त्याला डायरेक्शन सुद्धा आहे आणि त्याला काहीतरी दुसरी मॅग्निट्यूड सुद्धा आहे, म्हणून ती वेक्टर क्वांटिटी आहे. इट्स व्हॅल्यू इज सेम एव्हरीवेअर. मासची व्हॅल्यू ही किलोग्रॅम मध्ये असलेली व्हॅल्यू ही सगळीकडे सारखीच राहील. इट्स व्हॅल्यू इज चेंजेस फ्रॉम प्लेस टू प्लेस अँड फ्रॉम हाईट टू हाईट. पण वेट म्हणजे न्यूटनची ही व्हॅल्यू जी आहे, द एसआय युनिट ऑफ द ऑब्जेक्ट इज न्यूटन. वेट हा नेहमी न्यूटन मध्ये मोजला जातो आणि ही व्हॅल्यू हाईट आणि प्लेस प्रमाणे व्हॅरी होत जाईल. अकॉर्डिंग टू न्यूटन्स फर्स्ट लॉ, हायर द मास हायर द इनर्शिया. जर समजा न्यूटनचा पहिला नियम आपण अभ्यासला तर जेवढा मास जास्त राहील तेवढा जास्त इनर्शिया राहील. आणि इथे वेट म्हणजे फोर्स, म्हणजेच मास इंटू ग्रॅव्हिटेशनल ऍक्सलरेशन. For example, mass of the book is 1 kilogram. For example, weight is equal to 1 into 9.8 is equal to 9.8 Newton. इथे ही व्हॅल्यू दिलेली आहे जी ची, जी चेंज होत राहते हाईट प्रमाणे. If a person weigh 750 Newton on earth, how much would be this weight on the moon? जर समजा एखाद्या पर्सनचं वेट 750 न्यूटन असेल अर्थवर, तर त्याचं मूनवर काय वेट असेल, तर मून मास इज 181 ऑफ द अर्थ अँड मून रेडियस इज 3.7 ऑफ द अर्थ. Weight on earth is equal to 750 Newton. Ratio of the mass on the earth to mass on moon is 81. Ratio of the radius of the earth to radius of moon is equal to 3.7. आता आपल्याला पाहायचा आहे फ्री फॉल. Whenever the object move under the influence of gravity only, then it is said to be falling freely. When the body or object falls on the earth from air, there are 3 forces acting on the body. Visually, the gravitational force, the force of buoyancy due to the air, and the frictional force of air. Under certain condition, the force of buoyancy and frictional force can be ignored compared to the gravitational force. In such case,
The body or object fall with uniform acceleration. Whenever the body moves under the influence of the force of the gravity alone, it is said to be falling freely. Strictly speaking, this is possible only body or object falling in vacuum. आणि असं फक्त तेव्हाच होऊ शकते जेव्हा व्हॅक्यूम मध्ये जर ती बॉडी आपण टाकलेली असेल, जिथे काही हवा सुद्धा नसेल, अशा ठिकाणी जर समजा ती बॉडी आपण वरून खाली सोडली तर त्याला आपल्याला म्हणता येईल की ती वस्तू फ्री फॉल होत आहे. द इक्वेशन फॉर सच कंडिशन इज v is equal to u plus gt, u plus gt, s is equal to ut plus half gt square, and v square is equal to u square plus twice gs, where v is equal to velocity of object, g is equal to gravitational acceleration, t is equal to time required, and u is equal to initial velocity. During free fall of two objects, one lighter and one heavier, both objects have the same acceleration. Buoyant force. When two objects drop from the same height and falling freely, then they reach the earth at the same time. Sir Galileo performed an experiment around the 1950 in the Italian city of Pisa. He dropped the two spheres of the different masses from Tower of Pisa to demonstrate that both objects reach the ground at the same time. When we drop the feather and the heavier object from the same, then the buoyant force is felt by the feather and it gets swing on the earth during falling and delay to reach the earth. त्यानंतर आपल्याला पाहायचा आहे escape velocity. When a body or object is thrown vertically upward from the surface of the earth, the minimum initial velocity of the body for which the body is able to overcome the downward pull by the earth and can escape the earth forever is called its escape velocity. इथे आपल्याला काही ठिकाणी फॉर्म्युले दिलेले आहेत. Weight of Saturn is equal to weight on earth divided by 9.81 meter per second square into 10.44 meter per second square. आणि हे फॉर्म्युले तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. सॅटर्न साठी आहे 10.44 मीटर पर सेकंड स्क्वेअर, सॅटर्न 10.44, मार्स 3.71, व्हीनस 8.87, नेपच्यून 11.15, मर्क्युरी 3.7, ज्युपिटर 24.79, मून 1.62. इथे हे मी सिम्पलेस्ट मध्ये फॅक्टर काढून दिलेले आहेत. जर समजा ॲव्हरेज वेट अर्थवर जर समजा त्या व्यक्तीचं 50 किलो असेल, ॲव्हरेज वेट जर समजा त्या व्यक्तीचं 50 किलो असेल, तर मर्क्युरीवर त्याच व्यक्तीचं वेट 19 असेल. आपण हे कसं काढलं, 50 इंटू 0.38 नावाचा जो फॅक्टर होता, हे फॅक्टर जरी तुम्ही लक्षात ठेवले तरी तुम्ही त्याचं डायरेक्ट वेट काढू शकता. धन्यवाद.